फ्रेंड्स, विद्यार्थी मित्रांनो, मागील तासाला आपण दीर्घ वेलांटीचे शब्द कसे लिहायचे हे पाहिलेले आहेत। आज आपण ऱ्हस्व उकार हे स्वरचिन्ह पाहणार आहोत। पहा, क ते ज्ञ पर्यंतच्या व्यंजनांना आपण ऱ्हस्व उकार देणार आहोत। पहा विद्यार्थी मित्रांनो, क अधिक ऱ्हस्व उकार बरोबर कु। कला ऱ्हस्व उकार दिल्यानंतर त्याचे वाचन कसे करायचे? कु। त्यानंतर पहा, ख अधिक ऱ्हस्व उकार बरोबर खु। त्यानंतर ग अधिक ऱ्हस्व उकार गु। घ अधिक ऱ्हस्व उकार बरोबर घु। च अधिक ऱ्हस्व उकार बरोबर चु। त्यानंतर पहा विद्यार्थी मित्रांनो, छ अधिक ऱ्हस्व उकार बरोबर छू। ज अधिक ऱ्हस्व उकार बरोबर जू। त्यानंतर पहा विद्यार्थी मित्रांनो, झ अधिक ऱ्हस्व उकार बरोबर झू। ट अधिक ऱ्हस्व उकार बरोबर टू। ठ अधिक ऱ्हस्व उकार बरोबर ठू। ड अधिक ऱ्हस्व उकार बरोबर डू। ढ अधिक ऱ्हस्व उकार बरोबर ढू। आणि ण अधिक ऱ्हस्व उकार बरोबर नू। पहा, अशा प्रकारे पुढील व्यंजनांना आपण ऱ्हस्व उकार हे स्वरचिन्ह देणार आहोत। त अधिक ऱ्हस्व उकार बरोबर टू। थ अधिक ऱ्हस्व उकार बरोबर थू। द अधिक ऱ्हस्व उकार बरोबर दू। ध अधिक ऱ्हस्व उकार बरोबर धू। न अधिक ऱ्हस्व उकार बरोबर नू। प अधिक ऱ्हस्व उकार बरोबर पू। फ अधिक ऱ्हस्व उकार बरोबर फू। पहा, सोपा आहे की नाही? चला पुढील व्यंजनांना सुद्धा आपण हे ऱ्हस्व उकार हे स्वरचिन्ह देऊया। ब अधिक ऱ्हस्व उकार बरोबर बू। भ अधिक ऱ्हस्व उकार बरोबर भू। म अधिक ऱ्हस्व उकार बरोबर मू। य अधिक ऱ्हस्व उकार बरोबर यू। र अधिक ऱ्हस्व उकार बरोबर रू। ल अधिक ऱ्हस्व उकार बरोबर लू। व अधिक ऱ्हस्व उकार बरोबर वू। श अधिक ऱ्हस्व उकार बरोबर शू। श अधिक ऱ्हस्व उकार बरोबर शू। स अधिक ऱ्हस्व उकार बरोबर सू। ह अधिक ऱ्हस्व उकार बरोबर वू। ळ अधिक ऱ्हस्व उकार बरोबर ळू। क्ष अधिक ऱ्हस्व उकार बरोबर क्षू। आणि ज्ञ अधिक ऱ्हस्व उकार बरोबर ज्ञू। पहा विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हालाही क ते ज्ञ पर्यंतच्या व्यंजनांना ऱ्हस्व उकार हे स्वरचिन्ह देऊन त्याचे वाचन करायचे आहे।